नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या भागात मी सादर करणार आहे एक आपल्या ओळखीचं असलेलं, म्हणजे नाव तरी ओळखीचं असलेलं असं वृत्त, पृथ्वी. पृथ्वी हे अक्षरगण वृत्त आहे. हे थोडंसं अवघड जातं रचनेला, आणि ह्याचं जर उदाहरण द्यायचं झालं ना तर त्यामुळे अलीकडच्या काळातलं पटकन काही उदाहरण सापडत नाही. कुठल्या तरी जुन्या कविता आठवाव्या लागतात, जुनी सुभाषितं आठवावी लागतात, आणि मग मात्र पटकन हां हे ते वृत्त नाही का. तुम्हालाही तसंच होईल मी उदाहरण सांगितल्यानंतर. आधी लगावली सांगते पृथ्वी या अक्षरगण वृत्ताची. 17 अक्षरसंख्या असलेली प्रत्येक ओळ आहे, आणि लगावली आहे. लगा ल ल लगा, लगा ल ल लगा, लगा गा लगा. अवघड वाटतंय ना थोडं, पण आता उदाहरण सांगितल्यानंतर खूप छान लक्षात येईल बघा. बऱ्याच जणांना आपल्यापैकी माहिती असलेलं कृष्णशास्त्री चिपळूणकर यांची शुकान्योक्ती आपल्याला लहानपणी होती शाळेमध्ये, अभ्यासाला असणारे बऱ्याच जणांच्या. त्यातल्या 4 ओळी म्हणून दाखवते, म्हणजे वृत्ताची लय कळेल. फळे मधुर खावया असती नित्यमेवे तसे, हिरे जडित सुंदरी कनक पंजरी ही वसे, अहर्निश तथापि तो शुक मनात दुःखे झुरे, स्वतंत्र वनवृत्तीच्या घडी घडी सुखाते स्मरे. तर असं हे पृथ्वी वृत्त. ह्याच्यातली आता माझी कविता वाचून दाखवते. आपल्या मनावरच केलेली कविता आहे. मन हे कसं असतं, फार जास्ती जुन्या घडलेल्या गोष्टींमध्ये अडकून पण पडलेलं असतं, आणि त्याचबरोबर विचार न करता पुढे पण पळत असतं. असं काहीतरी हे नाठाळ मुलासारखं जे मन आहे त्याच्याबद्दलची ही कविता आहे. अक्षरगण वृत्त, पृथ्वी. अधीर मन हे सदैव पळते क्षणांच्या पुढे, तसे बिलगते उगाच दुखऱ्या क्षणा बापुढे. किती झटकली तरी उपजते पुन्हा ईशणा, कशा पुसूनही पुन्हा उमटती व्यथेच्या खुणा. जरी विसरलो तरी पण कसे पुन्हा आठवे, कसे परतती जुन्या विकल भावनांचे थवे. मनास भिडती कशी धडकती जुनी वादळे, प्रहार कितीही जुना फिरून तो मनाला छळे. कितीक खळगे समोर दिसती जरी धावता, विचार असतो कुठे मृगचळाकडे पाहता. कसे विसरते असा क्षण पुन्हा कधी ना मिळे, कशास मग काळजी सतत ती मनाला छळे. किती शिकवले तरी न कळले रित्या ओंजळी, नकोच कुरवाळणे बिघडल्या मनाला मुळी. तर अशी ही मुद्दाम पारंपरिक चालीवर म्हटली मी कविता. कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.